मंडळी, जेव्हा तुम्ही सरकारी कार्यालयात तुमच्या कामाविषयी माहिती मागायला जातात, तेव्हा जर सरकारी अधिकारी विनंती करून सुद्धा माहिती देण्यास नकार देत असतील तर RTI च्या मार्फत तुम्ही त्या अधिकाऱ्याबद्दल तक्रार नोंदवू शकता. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का RTI ऍक्ट काय आहे? RTI ऍक्ट म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन, म्हणजेच माहितीचा अधिकार. कायद्याअंतर्गत आपण आपल्या विषयाची माहिती शासकीय अधिकाऱ्याकडून मिळू शकतो. माहितीचा अधिकार हा सर्वसामान्यांसाठी एक ब्रह्मास्त्र म्हणून काम करते, पण तेच जर ब्रह्मास्त्र स्वतःच्या स्वार्थासाठी वापरलं गेलं तर ते स्वतःसाठीच घातक ठरू शकते. एक लक्षात ठेवायला पाहिजे, माहितीचा अधिकाराचा उद्देश जनहिताचा असायला हवा. आजकाल आपल्या समाजामध्ये या अधिकाराचा काही दुरुपयोग सुद्धा होतो. स्वतःच्या स्वार्थासाठी काही व्यक्ती छोट्या छोट्या प्रकरणावरून अधिकाऱ्यांना धाक दाखवून किंवा ब्लॅकमेलिंग करून समाजामध्ये दिवस रात्र दहशत माजवत असतात. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा प्रशासन स्वच्छ व गतिमान करण्याचा उद्देश हा सफल होणार नाही. नमस्कार मंडळी, मी निशा, अरुणा फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, माहितीचा अधिकार हा विषय मोठा आणि व्यापक असून यामध्ये केंद्रीय माहिती आयोग, राज्य माहिती आयोग, कलमे, पुरावे अशी सर्व माहिती समाविष्ट केलेली आहे. ती माहिती देणे आणि समजणे हे सामान्य माणसाला सहजासहजी कळणार नाही, म्हणून आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून RTI ऍक्टची संक्षिप्त व महत्वाची माहिती विविध भागातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत माहिती व माहितीचा अधिकार, माहितीचा अधिकार आणि सामान्य व्यक्ती, माहिती मिळवण्याची कार्यपद्धत काय असते, माहितीचा अधिकार म्हणजे काय, अर्ज केल्यानंतर अर्जाचा पाठपुरावा म्हणजेच फॉलोअप कसा करायचा, अशी संपूर्ण माहिती आपण भाग 1 मध्ये पाहणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का माहितीचा अधिकार अधिनियम 2005 का म्हणतो आपण? कारण माहितीचा अधिकार या कायद्याचा प्रस्ताव लोकसभेमध्ये 15 जून 2005 मध्ये मांडण्यात आला. 22 जून 2005 मध्ये या कायद्याला मंजुरी देण्यात आली. 12 ऑक्टोबर 2005 मध्ये हा कायदा सुरू करण्यात आला. हा कायदा संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आला आहे. 5 ऑगस्ट 2019 पासून हा कायदा जम्मू आणि काश्मीर मध्ये लागू करण्यात आला आहे. माहिती अधिकाराचा मूलभूत उद्देश काय आहे हे आपण पाहणार आहोत. या अधिकाराचा मुख्य उद्देश नागरिकांना अधिकार देणे, शासनाच्या कामामध्ये पारदर्शकता आणणे व उत्तरदायित्व निर्माण करणे, भ्रष्टाचार कमी करणे आणि खऱ्या अर्थाने आपली लोकशाही व्यवस्था लोकांसाठी राबवणे या कायद्याचा उद्देश आहे. मंडळी, आपण माहिती माहिती म्हणतो, ही माहिती कोणत्या स्वरूपाची असते हे आपण पाहणार आहोत. माहिती म्हणजे कोणत्या स्वरूपातील कोणतीही साहित्य होय. यामध्ये इलेक्ट्रॉनिक स्वरूपात धारण केलेले अभिलेख, दस्तावेज, मेमो, ईमेल प्रेस, रिलीज परिपत्रके, आदेश, लॉगबुक, कंत्राटे, अहवाल कागदपत्रे, नमुने, प्रतिमाने याचा समावेश होतो. या स्वरूपामध्ये आपण माहिती मिळू शकतो. माहितीचा अधिकार आणि सामान्य व्यक्ती. माहितीचा अधिकार हा अधिनियम सर्वांसाठी लागू आहे. गोपनीयतेच्या नावाखाली सरकारी कागदपत्रे पाहण्याचा सामान्य व्यक्तीला अधिकार नव्हता, पण या कायद्या अंतर्गत सामान्य व्यक्तीला आणि जनतेला हा अधिकार दिलेला आहे. माहितीच्या अधिकाराची खरी गरज त्यांना आहे ज्यांचा घटनात्मक हक्क बाधित झालेला आहे. हा कायदा न्यायालयीन प्रशासनालाही लागू आहे. एखादी व्यक्ती विशिष्ट केस बाबत माहिती व कागदपत्रे मागत असेल तर RTI ऍक्टच्या अंतर्गत न्यायालयीन प्रशासनाला ही माहिती देणे आवश्यक असेल. उदाहरणार्थ मंडळी, एखाद्या वार्डात व गावात काम व्यवस्थित न झाल्याने समस्या निर्माण होतात हे आपण बघतच आहोत. जसे की रस्त्याची, गटाराची, पिण्याच्या पाण्याची
विजेची अशा अयोग्य कामामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण होते, तर त्या गावातील किंवा वार्डामधील बाधित नागरिक आरटीआय ऍक्टच्या अंतर्गत माहिती मिळू शकतो. माहिती मागताना लोकप्रतिनिधीशी संपर्क साधणे तेवढेच आवश्यक आणि महत्त्वाचे असते. माहिती मिळवण्यासाठी कार्यपद्धती दोन प्रकारच्या आहेत. पहिली पद्धत ऑफलाईन ऍप्लिकेशन आणि दुसरी पद्धत ऑनलाईन ऍप्लिकेशन. आता आपण पाहणार आहोत ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा आहे हे आपण भाग 2 या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑफलाईन ऍप्लिकेशन करण्यासाठी माहिती मिळवण्याची इच्छा असलेली कोणतीही व्यक्ती नमुना पत्र अप्रमाणे संबंधित जनमाहिती अधिकाऱ्याकडे अर्ज करेल. अर्ज छापील स्वरूपात असावा असे कोणतेही बंधन नाही. म्हणजेच काय मंडळी, तुम्ही हा अर्ज एखाद्या कागदावरही करू शकतात. मंडळी, हा आहे ऑफलाईन अर्जाचा नमुना, जो की मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकतात. अर्ज हा आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे. प्रति राज्य जनमाहिती अधिकारी यांच्या कार्यालयाचे नाव आणि पत्ता आपल्याला इथे लिहायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव आपल्याला इथे लिहायचे आहे. अर्जदाराचा पत्ता इथे आपण लिहायचा आहे. हव्या असलेल्या माहितीचा तपशील आपल्याला इथे लिहायचा आहे. त्यामध्ये माहितीचा विषय टाकायचा आहे. 2, ज्या कालावधीची संबंधित माहिती हवी असेल तो कालावधी आपल्याला इथे नमूद करायचा आहे, लिहायचा आहे. 3, हव्या असलेल्या माहितीचे वर्णन आपल्याला इथे करायचे आहे. 4, माहिती टपालाने हवी आहे किंवा व्यक्तिशः हवी आहे यात आपल्याला नमूद करायचे आहे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याचा पुरावा आपल्याला इथे जोडायचा आहे. ठिकाण, आपल्याला इथे ठिकाणाचं नाव टाकायचं आहे. दिनांक, ज्या दिवशी आपण अर्ज सादर करणार आहोत त्या दिवशीचा दिनांक आपल्याला इथे नमूद करायचा आहे. अर्जदाराची सही, इथे आपल्याला अर्जदाराची सही करायची आहे. तर मंडळी, इथे उजव्या बाजूला इथे 10 रुपयाचा न्यायालय फी मुद्रांक आपल्याला चिकटवायचा आहे. तर मंडळी, ही होती ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत. मंडळी, अर्ज करताना प्रश्नांची मांडणी कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला भाग 2 मध्ये देणार आहे. मंडळी, अर्ज केल्यानंतर त्याचा पाठपुरावा म्हणजेच फॉलोअप कसा करायचा हे आपण बघणार आहोत. अर्ज केल्यानंतर जनमाहिती अधिकारी त्याची रजिस्टर मध्ये नोंद करेल व अर्जाची पोचपावती देईल. ही पोचपावती अर्जदाराने जपून ठेवणे खूप महत्वाचे आहे. जनमाहिती अधिकारी शक्य तितक्या लवकर आणि कोणत्याही परिस्थितीत तो अर्ज मिळाल्याच्या दिनांकापासून ते कामाच्या 30 दिवसापेक्षा नसेल एवढ्या कालावधीत एक तर मागितलेली माहिती पुरवली जाईल किंवा माहिती फेटाळली जाईल हे लक्षात ठेवावे. म्हणजेच काय, माहिती देण्याचा कालावधी हा 30 दिवसाचा असेल. जेव्हा एखादी मागणी फेटाळण्यात येईल तेव्हा त्या बाबतीत राज्य जनमाहिती अधिकारी माहिती मागणाऱ्या व्यक्तीस मागणी फेटाळण्यात मागील कारणे, मागणी फेटाळली विरुद्ध ज्या कालावधीत अपील दाखल करता येईल तो कालावधी आणि ज्याच्याकडे अर्जदाराने अपील दाखल करावयाचे ते अधिकारी व पदाधिकारी व त्यांचा पत्ता या गोष्टी लेखी स्वरूपात कळवतील. राज्य जनमाहिती अधिकाऱ्याच्या आदेशामुळे व्यतीत झालेल्या कोणत्याही व्यक्तीस नमुना पत्र ब प्रमाणे साध्या कागदावर 30 दिवसाच्या आत अपील करता येईल. तुमचा अर्ज जर फेटाळला असेल तर तुम्ही 30 दिवसाच्या आत मध्ये अपील सादर करू शकतात. अपील केल्यानंतर अपिलीय अधिकारी अपीलकारला व संबंधित राज्य जनमाहिती अधिकाऱ्याला आपले म्हणणे मांडण्याची संधी देईल आणि 45 दिवसाच्या आत प्रकरण निकाली काढेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की माहितीचा अधिकार म्हणजे काय, ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा सादर करायचा आहे, त्याचा पाठपुरावा म्हणजेच फॉलोअप कसा करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. येणाऱ्या भाग 2 मध्ये पाहणार आहोत अर्ज करते वेळेस प्रश्नांची मांडणी कशी करायची आहे, ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा आहे, माहिती मागताना कोणती माहिती मागता येणार नाही अशी संपूर्ण माहिती पुढील येणाऱ्या भाग 2 मध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट
बॉक्स मध्ये कमेंट्स करा। जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। धन्यवाद।